करणार आहोत पनीर भुर्जी। हाय फ्लेमवर पॅन ठेवून एक टेबलस्पून तेल आणि एक टेबलस्पून बटर टाकूया। बटर गरम झाले की त्यात अर्धा टीस्पून जिरं टाकूया। जिरं तळतळलं की त्यात एक चमचा किसलेला लसूण टाकून परतवूया। दोन चिरलेल्या मिरच्या टाकूया। गॅसची फ्लेम मीडियम वर करून एक मोठा चिरलेला कांदा टाकून परतवून घेऊया। आठ ते दहा कढीपत्त्याची पाने ऍड करूया। कांदा थोडा शिजला की एक चिरलेला टोमॅटो ऍड करून मिक्स करूया। चवीनुसार मीठ ऍड करूया। मिठाने टोमॅटो लवकर शिजतात। 3 मिनिटे टोमॅटो शिजवून घेऊया। गॅसची फ्लेम लो वर करून त्यात 1/2 चमचा हळद, 1/2 चमचा लाल तिखट, 1 चमचा धण जिरपूड आणि थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करूया। लो फ्लेम वर मसाले 2 ते 3 मिनिटे शिजवून घेऊया। मसाला नीट शिजला आहे, त्यात 200 ग्राम कुस्करलेलं पनीर टाकूया। पनीर मसाल्यात नीट मिक्स करून घेऊया। लो टू मीडियम फ्लेम वर 1 मिनिट परतवून घेऊया। पनीर जास्त शिजवल्याने हार्ड होते आणि त्याचा मऊपणा कमी होतो। पनीर भुर्जी करायला अजिबात जास्त वेळ लागत नाही। तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि कशी झाली होती ते मला कमेंट करून नक्की कळवा। पनीर भुर्जी तयार आहे, कोथिंबीर टाकूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।